नमस्कार मित्रांनो, तुम्हाला डिजिटल मार्केटिंग शिकायचं आहे, तेही आपल्या मातृभाषेत. तर वाट कशाची पाहताय? मी तुमच्यासाठी घेऊन आलोय कंप्लीट डिजिटल मार्केटिंग मास्टर क्लास मराठीमध्ये. यामध्ये तुम्हाला 25+ मॉड्यूलचं प्रॅक्टिकल ट्रेनिंग रेकॉर्डेड व्हिडिओच्या माध्यमातून दिलं जाईल. या कोर्समध्ये तुम्हाला 150+ म्हणजे 150 पेक्षा जास्त व्हिडिओज मिळतील मित्रांनो. हे व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो तत्काळ डिलिव्हर केले जातील आणि या कोर्सची जी व्हॅलिडिटी आहे ती लाईफ टाईम व्हॅलिडिटी आहे. हा कोर्स करत असताना तुम्हाला काही क्वेश्चन असतील, काही शंका असेल तर या ठिकाणी आपण खात्रीपूर्वक गॅरंटेड असा व्हॉट्सअप सपोर्ट दिलेला आहे मित्रांनो. या कोर्सची ॲक्च्युअल किंमत 4,999 रुपये इतकी आहे, पण काही लिमिटेड कालावधीसाठी आपण हा कोर्स ऑफर प्राइसमध्ये म्हणजेच 299 रुपये, फक्त 299 रुपये मध्ये आपण हा कोर्स देत आहोत. अधिक माहितीसाठी खाली असलेल्या लर्न मोर बटनवर क्लिक करा आणि जाणून घ्या की प्रॅक्टिकली आपण डिजिटल मार्केटिंग नेमकं कशा प्रकारे कव्हर करतोय. जर सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी योग्य वाटल्या तरच डिजिटल मार्केटिंग कोर्स परचेस करा. अँड ऑल द बेस्ट फॉर युअर डिजिटल मार्केटिंग करिअर. धन्यवाद.